नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्र भूगोलावरील खूपच इम्पॉर्टंट टॉपिक तो म्हणजे महाराष्ट्रातील घाट पाहणार आहोत। एग्जाममध्ये हावर क्वेश्चन येतोच, त्याच्यामुळे खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि जास्त मोठाही नाहीये, त्यामुळे लक्ष देऊन ऐका। आपण रिव्हिजन सुद्धा याच लेक्चरमध्ये करणार आहोत। ठीक आहे, तर चला टाइम वेस्ट न करता आपण आपल्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर टॉपिक काय आहे? तर टॉपिक आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व घाट मार्ग। सह्याद्री पर्वत हा कोकण व पठार म्हणजे महाराष्ट्र पठार, दख्खनचा पठार राईट, यांच्या दरम्यान असल्याने कोकणातून पठारावर जाण्याकरता आपल्याला सह्याद्री पर्वत ओलांडून जावे लागते, बरोबर। कारण की सह्याद्री पर्वत कुठे लाई करतो मित्रांनो, आपण ऑलरेडी जे काही लेक्चर्स पाहिले त्याच्यामध्ये मॅपमध्ये पाहिलेलंच आहे। हे कुठे आहे? तर पश्चिमेला कोकण आणि पूर्वेला आपला दख्खन पठार म्हणजे महाराष्ट्र पठार, यांच्या मध्ये काय असतो तर सह्याद्री पर्वत आहे राईट, यांच्या दरम्यान आहे। त्याच्यामुळे जर कोकणातून आपल्याला पठारावर जायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सह्याद्री पर्वत ओलांडून जावं लागतं। याकरिता सह्याद्री पर्वताची उंची जेथे जेथे कमी झालेली आहे त्या ठिकाणी घाटमार्ग तयार करण्यात आले आहेत। ठीक आहे, कळालं तुम्हाला घाटमार्ग कशासाठी तयार करण्यात आलेले आहेत? ठीक आहे, तर चला आपण पुढे पाहूया। तर हा आहे महाराष्ट्रातील एक घाट, पाहू शकता किती सुंदर आहे। सर्वांनी एकदा तरी प्रवास केलाच असणार घाटमधून। ठीक आहे, आता आपण ॲक्च्युअल लेक्चरला स्टार्ट करूया। आपण जिल्हा वाईज पाहूया घाट, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील। ठीक आहे, इझी पडेल। तर सर्वात प्रथम आपण पुण्यामधील घाट पाहणार आहोत। तर पहिला आहे मुंबई पुणे। मुंबई पुणे घाट कोणते आहे? बोरघाट, मुंबई पुणे। महाड पुणे, वरंधा घाट। पुण्यापासून सातारा, पुणे सातारा खंबाटकी घाट। पुणे बारामती दिवे घाट। ठीक आहे, पुण्यामध्ये 4 लक्षात ठेवा, मुंबई पुणे बोरघाट, महाड पुणे वरंधा घाट, पुणे सातारा खंबाटकी घाट आणि पुणे बारामती दिवे घाट। ठीक आहे, पुढे जाऊया। रायगडमध्ये फक्त तुम्हाला 2च लक्षात ठेवायचे आहेत, नीट लक्ष द्या, खूपच इझी आहेत। 2च लक्षात ठेवायचे, एक तर रायगड पुणे ताम्हिणी घाट, आणखीन एक आहे रायगड पुणेच मधे घाट। सो 2च घाट आहेत। जिल्हे कोणते? रायगड पासून पुणे। ठीक आहे, रायगड पुणे ताम्हिणी आणि मधे घाट, 2च घाट लक्षात ठेवायचे आहेत। पुढे आता नाशिकमधले पाहूया आपण। तर नाशिकमधले आहेत एक तर नाशिक जव्हार शिरघाट, नाशिक मुंबई थळघाट किंवा आपण त्याला कसारा घाट असेही म्हणतो। नाशिक धुळे नॅशनल हायवे 3 वर आहे हा लळिंग घाट। नाशिक पुणे चंदनपुरी घाट। ठीक आहे, नाशिकमध्ये 4 लक्षात ठेवा, नाशिक जव्हार शिरघाट, नाशिक मुंबई थळघाट किंवा त्याला आपण कसारा घाट असेही म्हणतो, नाशिक धुळे लळिंग घाट आणि नाशिक पुणे चंदनपुरी घाट। ठीक आहे, त्यानंतर कोल्हापूर। आता आपण हे सर्व कोल्हापूरमधील घाट पाहणार आहोत। एकतर कोल्हापूर राजापूर करुळ घाट, आणखीन एक आहे राजापूर कोल्हापूर किंवा कोल्हापूर राजापूर, 2 ठेवा लक्षात, एक करुळ घाट आणि अनुस्कुरा घाट। ठीक आहे, कोल्हापूर राजापूर। त्यानंतर कोल्हापूर पणजी फोंडा घाट, रत्नागिरी कोल्हापूर आंबा घाट, कोल्हापूर कणकवली हनुमंते घाट, सावंतवाडी बेळगाव आंबोली घाट। कोल्हापूर घाटवर सुद्धा खूप वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत, लक्षात ठेवा। किती लक्षात ठेवायचे तुम्हाला? इकडे 6 लक्षात ठेवायचे। एकतर कोल्हापूर राजापूर करुळ घाट, त्यानंतरच कोल्हापूर राजापूर आणखीन एक घाट आहे तो म्हणजे अनुस्कुरा घाट। ठीक आहे, करुळ घाट आणि अनुस्कुरा घाट जिल्हे सेम आहेत, कोल्हापूर राजापूर। त्यानंतर कोल्हापूर पणजी लक्षात ठेवायचं तर कुठला? फोंडा घाट। रत्नागिरी कोल्हापूर आंबा घाट। त्यानंतर कोल्हापूर ते कणकवली असेल तर हनुमंते घाट आणि सावंतवाडी बेळगाव आंबोली घाट। ठीक आहे, पुढे बघूया आपण। आता आपण महाबळेश्वरमधून पाहूया किती घाट आहेत। त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त 3च घाट लक्षात ठेवायचे आहेत, एकतर महाबळेश्वर पोलादपूर आंबेनळी घाट, महाड महाबळेश्वर पार घाट किंवा आपण त्याला रणतुंडी घाट असेही म्हणतो, सातारा महाबळेश्वर केलधर घाट। ठीक आहे, 3च घाट लक्षात ठेवायचे आहेत महाबळेश्वर पोलादपूर आंबेनळी घाट, महाड महाबळेश्वर पार घाट किंवा आपण त्याला रणतुंडी घाट असेही म्हणतो, सातारा महाबळेश्वर केळधर घाट।
ठीक आहे, पुढे पाहूया. आता इतर म्हणजे हे सर्व आपण पाहणार आहोत म्हणजे मिक्स येते. एक तर ठाणे अहमदनगर किंवा आळेफाटा कल्याण माळशेज घाट, कल्याणपासून जुन्नर नाणे घाट, पनवेल नारायणगाव भीमाशंकर घाट, महाड दापोली कशेडी घाट, चिपळूण कराड कुंभारली घाट, पाचगणी वाई परसनी घाट आणि धुळे औरंगाबाद कन्नड घाट किंवा आउटरम 211 सुद्धा बोलतो त्याला आपण. ठीक आहे, किती ठाणे अहमदनगर किंवा आलेफाटा कल्याण असेल तर माळशेज घाट, कल्याण जुन्नर असेल तर नाणे घाट, पनवेल नारायणगाव भीमाशंकर घाट, महाड दापोली कशेडी घाट, चिपळूण कराड कुंभारली घाट, पाचगणी वाई परसनी घाट आणि धुळे औरंगाबाद कन्नड घाट किंवा आउटरम 211. ठीक आहे, आपण पुन्हा एकदा रिव्हिजन घेऊया छोटीशी, म्हणजे तुम्हाला सर्व घाट अगदी व्यवस्थित लक्षात राहतील. तर पुणे आपण आता रिव्हिजन करतो त्याच्यामुळे व्यवस्थित ऐका मित्रांनो. मुंबई पुणे बोरघाट, महाड पुणे वरंदा घाट, पुणे सातारा खंबाटकी घाट, पुणे बारामती सासवड मार्गे आपण तिकडे जातो, पुणे बारामती दिवे घाट. ठीक आहे, मुंबई पुणे बोरघाट, महाड पुणे वरंदा घाट, पुणे सातारा खंबाटकी घाट आणि पुणे बारामती दिवे घाट. त्यानंतर रायगडमध्ये फक्त 2च लक्षात ठेवायचे आहेत, एकतर ताम्हिणी घाट आणि मधे घाट. जिल्हे कोणते? रायगड पुणे. ताम्हिणी आणि मधे घाट 2च लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, जे 2 आहेत 3 आहेत ते तर अगदी व्यवस्थित लक्षात राहतील तुमच्या. तर नाशिकमध्ये किती घाट आहेत? तर नाशिकमध्ये 4 घाट आहेत. एकतर नाशिक जव्हार तो म्हणजे शीरघाट, नाशिक जव्हार शीरघाट, नाशिक मुंबई तळघाट किंवा आपण त्याला कसारा घाट असेही म्हणतो आणि ह्यावर सुद्धा अगोदर क्वेश्चन विचारला गेलेला आहे. नाशिक धुळे नॅशनल हायवे 3 वर आहे लळिंग घाट, नाशिक पुणे चंदनपुरी घाट. ट्रिकसुद्धा मित्रांनो तुम्ही स्वतःहूनच बनवू शकता. फॉर एक्झाम्पल काहीतरी ट्रिक म्हणजे आता एवढ्यासाठी तुम्ही ट्रिक नाही बनवू शकत, तर तुम्ही फक्त काहीतरी लिंक लावून ठेवायची. जसं धुळे ल आहे तर तुम्ही इकडे लळिंग घाट ऑप्शनच आपल्याला आहेत राईट, तर लळिंग घाट आलं तर तुम्हाला हे क्लिक होईल. धुळे नाशिक धुळे लळिंग घाट राईट. आता इथे शीर घाट आला, शीर नाशिकचं शी, असं काहीतरी तुम्ही छोटे छोटे ट्रिक्स किंवा लिंक लावून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये ते क्लिक होईल. कारण की आपल्याला ऑलरेडी क्वेश्चन असेल आणि त्यासाठी 4 ऑप्शन्स दिलेले असतात राईट, आपल्याला थेअरी पार्ट नाही आहे, तर थोडं स्मार्टली वर्क करा. पुढे जाऊया. आता आपण कोल्हापूरमधले बघतोय. एकतर कोल्हापूर राजापूर करुळ घाट आणि सेम कोल्हापूर राजापूर तो म्हणजे अनुस्कुरा घाट. ठीक आहे, करुळ घाट अनुस्कुरा घाट जिल्हे आहेत कोल्हापूर राजापूर. ओके, सेम लाईक आपण रायगड आणि पुणे पाहिलेले, तर रायगड आणि पुण्यामध्ये कोणते होते? एकतर ताम्हिणी घाट आणि मधे घाट. ओके, तसंच कोल्हापूर राजापूर करुळ घाट आणि अनुस्कुरा घाट. कोल्हापूर म्हणजे फोंडा घाट, रत्नागिरी कोल्हापूर आंबा घाट. आता तुम्ही इकडे लक्षात ठेवू शकता आंबा कुठला फेमस आहे तर रत्नागिरीचा, तर रत्नागिरी कोल्हापूर आंबा घाट. कोल्हापूर ते कणकवली हनुमंते घाट, सावंतवाडी ते बेळगाव आंबोली घाट. ओके, त्यानंतर महाबळेश्वर, महाबळेश्वरचे सुद्धा आपल्याला फक्त 3च लक्षात ठेवायचे आहेत. महाबळेश्वर पोलादपूर आंबेनळी घाट, महाड महाबळेश्वर पारघाट किंवा त्याला आपण रणतुंडी घाट असेही म्हणतो. सातारा महाबळेश्वर केलधर घाट. त्यानंतर पुढचे एकतर ठाणे नगर किंवा आळेफाटा कल्याण असेल तर माळशेज घाट, कल्याण जुन्नर नाणे घाट, पनवेल नारायणगाव भीमाशंकर घाट, महाड दापोली कशेडी घाट, चिपळूण कराड कुंभारली घाट, पाचगणी वाई परसनी घाट, धुळे औरंगाबाद आउटरम 211 किंवा कन्नड घाट. ठीक आहे, तर हे झाले आपले सर्व घाट. तर मित्रांनो आपला हा लेक्चर झालेला आहे. आपण ऑलमोस्ट महाराष्ट्रातली सर्वच घाट पाहिलेले आहेत. तरीही तुम्हाला या व्यतिरिक्त काही घाट माहिती असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या बाकीच्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा याचा बेनिफिट होईल. ठीक आहे, तर रोजप्रमाणे जर तुम्हाला लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.